लोकांना साईबाबांचं दर्शन घेता यावं यासाठी मतदारसंघात लवकरच प्रतिशिर्डी उभारण्यात येणार आहे। साईबाबांचं दर्शन घेण्याचं भाग्य यामुळे लाभणार असून साईंच्या आशीर्वादानं सर्व काही होईल असं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय। घटलेल्या आहेत लोकांसाठी दान धर्म केलेला आहे। आज मी 12 ॲम्ब्युलन्सेस, माझ्या एका शब्दाला 12 ॲम्ब्युलन्सेस येणार आहे या मतदारसंघात। मला आनंद आहे आणि कुठे ॲम्ब्युलन्सेस दिल्या तरी, म्हणून मी देऊ शकत नाही असं कोणाला वाटतं का? म्हणून मला एकच सांगायचं आहे की नाटकं करण्यासाठी आणि जिंकण्यासाठी कोणी काम करेल। इथल्या प्रत्येक शाळा असतील, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट असतील, कधी ना कधी आमच्या वाडवडिलांनी त्याच्यासाठी डोनेशन दिलेले आहे। आज सुद्धा कुठलीही संस्था अडचणीमध्ये आले मी त्यांना डोनेशन देतो। एखादा वाईट प्रसंग घडला आम्ही त्याच्या मदतीला जाऊ। त्याच्यामध्ये काय स्वार्थ काही नाही आहे। आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की मी आलो, आनंदाची बातमी घेऊन आलो की शिंगे धरण चालू होतंय। 8 गावातले शेतकरी सुखी होणार ही आनंदाची बातमी द्यायला आलो। इथं आल्यानंतर कोणावर टीका करण्यासाठी आलेलं नको आणि तुम्ही टीकेचा भाग यातून बघून टाका। मला कोणावरही टीका करायची नाही, कोणालाही वाईट म्हणायचं नाहीये। माझ्या मतदारांनी मला मोठं केलं, आमदार केलं, म्हणून मी मंत्री झालो। मला त्यांचं ऋण फेडायचं आहे, म्हणून मला मुंबईत राहायला लागतं। मुंबईच्या 30 प्रकल्पांचं भूमिपूजन हे होणार आहे। 30 प्रकल्प तयार कोणी केले? मुंबादेवीची सेवा कोणी केली? महालक्ष्मीची सेवा कोणी केली? आपल्या कोकणात ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मानणारी लोक आहेत त्या भागवजी शेठ केरांचं स्मारक मी मुंबईमध्ये करतोय। नाना शंकर शेठांचं स्मारक मी मुंबईला करतोय। 200 कोटीचा कॉरिडॉर हा मुंबादेवीसाठी करतोय। 65 कोटीचा कॉरिडॉर महालक्ष्मीचा करतोय। मुंबईतल्या सर्वच्या सर्व कॉलनीज, पोलीस कॉलनीज मी दुरुस्त केलेल्या आहेत। एवढी मोठी कामं करत असताना मराठी भाषेचं भवन 200 कोटी रुपयाचं बांधतोय। मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला। मराठीचं धोरण 16 वर्षानंतर महाराष्ट्राला दिलं। म्हणजे काय काय करायचं एका माणसाने, आणि हे करत असताना इथं असं काहीतरी बोलत राहायचं। हे कुठेतरी माणुसकीला धरून नाही, एवढंच मला सांगायचं। हे कोकणाची संस्कृती नाही, थोडं तरी अजूनही सुधारा। मी 100% सर्वांना मदत करायला बांधलेलं आहे, परंतु कुठेतरी स्वतःवर संयम ठेवायला शिका। वाटेल तसं बोलायचं आणि चांगली लोक याच्यामधून कंटाळणार। उद्या एखादा माझ्यासारखा चांगला तरुण राजकारणामध्ये येणार नाही, या सगळ्या गोष्टींना कंटाळून। आणि हे करू नका, एवढंच मला या निमित्ताने आवाहन करायचं आहे। आणि जो काय लढा विकासासाठी द्यायचा आहे तो द्यायला मी सक्षम आहे। सगळ्यांना नोकऱ्या द्यायला सक्षम आहे आणि इथं तर नोकऱ्या देईनच, पण जर्मनीमध्ये सुद्धा 30-30 लाख रुपये वर्षाला पगार असलेल्या नोकऱ्या देईन, एवढंच या निमित्ताने सांगतो। आणि आज माझ्याकडे साईबाबांचं हे मंदिर हे शिर्डीहून मला आलेलं आहे। आणि बघा, असंच मंदिर मी सावंतवाडीला बांधणार आहे। त्याची केवळ ही प्रतिकृती आहे। प्रत्यक्षात हे मंदिर तुम्हाला सावंतवाडीला शिर्डीसारखं उभं राहिलेलं दिसेल आणि एवढी माझ्यावर साईबाबांची कृपा आहे, एवढंच सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।